Welcome, dear student. We will learn the topic number 10, animal tissue. What is meant by tissue? Tissue is a group of cell having same embryonic origin, structure and functions. सर्वसाधारण आपण जी डेफिनेशन टिश्यूची करतो ती कशी करतो, तर टिश्यू इज अ ग्रुप ऑफ सेल. टिश्यू इज अ ग्रुप ऑफ सेल म्हणजेच काय, पेशींच्या समूहास ऊती असं म्हटलं जातं मराठीमध्ये. पण तो जो काय ग्रुप आहे टिश्यू पेशींचा, तो एकाच ठिकाणाहून ओरिजिनेट झालेला असतो, एकाच ठिकाणाहून उत्पत्तीत झालेला असतो. त्याचं स्ट्रक्चर सेम असायला पाहिजे आणि त्याचं कामही सिमिलर असेल, तर अशा ग्रुपला, पेशींच्या अशा ग्रुपला टिश्यू असं म्हटलं जातं. त्या ठिकाणी द सेल, व्हॉट इज मीन बाय सेल? द सेल is a structural and functional unit of the body. It is the smallest structural and functional unit of the body. This is called as the cell. Aggregation of cell, that is the group of cell, is called as the tissue. The aggregation of cell is called as the tissue. And aggregation of tissue, that is the group of tissue, is called as the organs. म्हणजे अवयव. पेशींचा समूह म्हणजे ऊती, ऊतींचा समूह म्हणजे organs. And aggregation or chain of organs is called as organ system. आपल्या बॉडीमध्ये ऑर्गन सिस्टीम कुठल्या कुठल्या आहेत, अवयवांचे जे काही चेन असणारे सिस्टीम म्हटलं जातं त्याला संस्था. त्याच्यामध्ये येतं पचन संस्था, डायजेस्टिव्ह सिस्टीम, इट इज अ चेन ऑफ ऑर्गन्स. रेस्पिरेटरी सिस्टीम, इट इज अ चेन ऑफ ऑर्गन्स. त्याचं एकच काम असतं, डायजेस्टिव्ह सिस्टीमचं काम असतं डायजेशन, रेस्पिरेटरी सिस्टीमचं काम असतं रेस्पिरेशन, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचं काम असतं रिप्रोडक्शन. अशा वेगवेगळ्या सिस्टीम्स आपली बॉडी तयार झालेली असते. म्हणजेच काय, द ॲग्रिगेशन ऑफ सिस्टीम, ऑर्गन सिस्टीम टू फॉर्म ए बॉडी. बॉडी दॅट इज द ऑर्गॅनिझम. म्हणजेच ॲनिमल तयार झालेला असतो. ॲनिमल कशापासून तयार झालेला असतो, तर ॲनिमलमध्ये अनेक सिस्टीम एकत्रित येतात आणि त्याच्यापासून ॲनिमल तयार होतो. सिस्टीम कशाने तयार झालेली असते, तर अनेक ऑर्गनची एक चेन तयार होते, त्याच्यापासून ऑर्गन सिस्टीम तयार होते. ऑर्गन्स कशापासून तयार होतात, तर टिश्यूंचा एक ग्रुप तयार होतो आणि त्याच्यापासून ऑर्गन्स तयार होतो. फॉर एक्झाम्पल स्टमक हा एक डायजेस्टिव्ह सिस्टीमचा ऑर्गन आहे आणि डायजेस्टिव्ह सिस्टीमच्या ऑर्गनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टिश्यू येत असतात. आणि टिश्यू म्हणजेच काय, ग्रुप ऑफ सेल. ग्रुप ऑफ सेल इज कॉल्ड एज द टिश्यू. आणि ह्या टिश्यूंचा स्टडी करणारे एक ब्रांच आहे, त्या ब्रांचला म्हटलं जातं हिस्टॉलॉजी. व्हॉट इज हिस्टॉलॉजी? हिस्टॉलॉजी, इट इज अ ब्रांच ऑफ सायन्स डील्स विथ स्टडी ऑफ टिश्यू. दॅट इज द एक्झॅक्ट डेफिनेशन ऑफ टिश्यू. या ठिकाणी बघा, स्टडी ऑफ द स्ट्रक्चर अँड अरेंजमेंट ऑफ टिश्यू इज कॉल्ड ॲज द हिस्टॉलॉजी. म्हणजे ऊतींचं स्ट्रक्चर, म्हणजे त्याचा जी काही रचना आहे ती रचना आणि त्याचबरोबर त्याचं अरेंजमेंट हे स्टडी करणारे एक ब्रांच आहे, त्या ब्रांचलाच टिश्यू असं म्हटलं जातं. द ॲनिमल बॉडीमध्ये देर आर 4 टाइप्स ऑफ टिश्यू प्रेझेंट इन ॲनिमल बॉडी. इपिथेलियल टिश्यू, द फर्स्ट इपिथेलियल टिश्यू, सेकंड कनेक्टिव्ह टिश्यू, थर्ड मस्क्युलर टिश्यू, फोर्थ नर्वस टिश्यू. म्हणजे 4 टिश्यूनं मिळून ॲनिमल बॉडी तयार झालेली असते. ह्या 4ही टिश्यूंचा अभ्यास या टॉपिकमध्ये आपण करायचा आहे. त्यातले पहिला टिश्यू आज आपण या ठिकाणी बघणार आहोत, इपिथेलियल टिश्यू. इपी मीन्स अबाव, वरची. थेलियम मीन्स लेयर, फक्त एकच थर. इपी म्हणजे अपिस्तर ऊती असं म्हटलं जातं मराठीमध्ये. अपिस्तर म्हणजे वरचा जो थर असतो, तो थर ह्या टिश्यू पासून तयार झालेला असतो. तर वरचा थर म्हणजेच एकतर ऑर्गनचा असेल किंवा बॉडीचा असेल. वरचा थर जो आहे तो इपिथेलियल टिश्यू पासून तयार झालेला असतो. आता जनरल कॅरेक्टर्स बघूया. इपिथेलियल टिश्यू फॉर्म्स द कवरिंग ऑन इनर अँड आउटर सरफेस ऑफ द बॉडी अँड ऑर्गन्स. इट इज अ कवरिंग टिश्यू. इट कवर्स द आउटर ऑर इनर सरफेस ऑफ द ऑर्गन ऑर बॉडी. बॉडी पण कव्हर करतं आणि ऑर्गन पण कव्हर करतं. इनर सरफेस पण कव्हर करते आणि त्याचबरोबर आउटर सरफेस पण हा टिश्यू कव्हर करण्याचं काम करत असतो. कव्हरिंग टिश्यू म्हटलं जातं. द सेल ऑफ दिस टिश्यू आर कॉम्पॅक्टली अरेंज्ड विथ लिटल इंटरसेल्युलर स्पेस. म्हणजेच काय, या ठिकाणी सेल ज्या आहेत त्या चिकटून बसलेल्या असतात आणि त्यामुळं त्या 2 सेल मधला जे काय स्पेस असतो तो स्पेस कमी असतो. त्यामुळे इंटरसेल्युलर मॅट्रिक्स हे कमी असतं त्याच्यामध्ये. लिटल
सेल रेस्ट ऑन नॉन सेल्युलर बेसमेंट मेम्ब्रेन. ज्या सेल बसलेले असतात ते एका बेसमेंट मेम्ब्रेन वरती बसलेले असतात आणि दिस बेसमेंट मेम्ब्रेन इज नॉन सेल्युलर बेसमेंट मेम्ब्रेन. ते सेलचा आणि त्याचा काही संबंध नसतो असं मेम्ब्रेन वरती त्या सेल बसलेले असतात. द सेल्स आर पॉलिगोनल, क्युबॉइडल और कॉलमनर इन शेप. म्हणजे सेल एक तर त्या पॉलिगोनल शेप क्यूब सारख्या असतात, ठोकळ्यासारख्या सेल असतील किंवा कॉलम सारख्या उंच अशा पण सेल याच्यामध्ये असू शकतात. सिंगल न्यूक्लियस प्रेझेंट. द सेल्स कंटेन्स अ न्यूक्लियस, single nucleus. This tissue is avascular. Avascular meaning there is no blood supply. It has good capacity for regeneration. ह्याच्यामध्ये एक रिजनरेशनची कॅपॅसिटी, म्हणजे हा टिश्यूच्या ज्या काय सेल आहेत त्या सेल पुन्हा तयार होतात. जशा मृत्यू पावतील तशा परत परत त्या पुनर्जीवित होतात. पुनर्जीवितलाच रिजनरेशन असं म्हटलं जातं. मेजर फंक्शन इज द प्रोटेक्शन. महत्वाचं जे काय काम करतात, कवरिंग टिश्यू असल्यामुळे हा प्रोटेक्शनचं काम करतो. इट ऑल्सो हेल्प इन ऍब्सॉर्प्शन. काही ठिकाणी तो ऍब्सॉर्प्शनचं काम करतो, काही ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचं काम करतो, काही ठिकाणी फिल्ट्रेशन अँड सिक्रेशनचं सुद्धा हा टिश्यू काम करत असतो. इपिथेलियल टिश्यू इज क्लासिफाईड इनटू 2 टाइप्स. इपिथेलियल टिश्यू हे प्रामुख्याने 2 प्रकारचे दिसून येतात. पहिला जो प्रकार आहे सिंपल इपिथेलियल टिश्यू आणि दुसरा आहे कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. व्हॉट इज मीन बाय सिंपल इपिथेलियल टिश्यू? इट इज मेड अप ऑफ a single layer of cells. This tissue is made up of only one layer of cell. फक्त पेशींचा एकच थर या टिश्यू मध्ये दिसून येतो, त्याला सिंपल इपिथेलियल टिश्यू असं म्हटलं जातं. कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू, इट इज मेड अप ऑफ 2 or more layers of the cells. या टिश्यू मध्ये पेशींचे 2 किंवा 2पेक्षा जास्त थर असतात, त्याला कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू असं म्हटलं जातं. ते आपण डिटेल स्टडी करायचे आहेत. पॉइंट आहे तो आहे सिंपल इपिथेलियल टिश्यू. तर सिंपल इपिथेलियल टिश्यू मध्ये वेगवेगळे टाइप्स येतात, ते सर्व टाइप्स या ठिकाणी आपण स्टडी करायचे आहेत. पहिला टाइप आहे सिंपल इपिथेलियल टिश्यूचा स्क्वॅमस इपिथेलियल टिश्यू. स्क्वॅमस इपिथेलियल टिश्यू लोकेशन. ह्या टिश्यूचं आपण लोकेशन, स्ट्रक्चर अँड फंक्शन्स ह्या 3 पार्ट मध्ये आपण टिश्यू स्टडी करायचे आहेत. इट इज फाउंड इन द ब्लड व्हेसल्स. ब्लड व्हेसलच्या आतमध्ये हा टिश्यू असतो. लोकेशन त्याचं कुठं आहे? ब्लड व्हेसलच्या आतमध्ये आहे. अल्व्हिओलाई ऑफ द लंग्स. लंग्सच्या आतमध्ये ज्या काय वायुकोश आहेत त्या वायुकोशामध्ये हा टिश्यू असतो. बहुमंस कॅप्सूल ऑफ द किडनी. किडनीमध्ये एक ब्लड फिल्ट्रेशन करणारा एक युनिट असतं. दिस इज कॉल्ड एज द नेफ्रॉन्स. नेफ्रॉनचा जो काय पहिला पार्ट आहे त्याला बहुमंस कॅप्सूल म्हटलं जातं. त्या बहुमंस कॅप्सूलमध्ये हा टिश्यू असतो. स्ट्रक्चर. द सेल ऑफ दिस टिश्यू आर फ्लॅट. दिस टिश्यू इज मेड अप ऑफ फ्लॅट सेल्स. या ठिकाणी इथं दिसत आहे फ्लॅट सेल्स पासून हा टिश्यू तयार झालेला असतो. पॉलिगोनल विथ सिरेट मार्जिन. पॉलिगोनल शेपच्या सेल्स आहेत आणि त्यांची जी काही मार्जिन आहे, मार्जिनची सेल्स थोडीशी कर्वतीसारखी असते, त्यालाच सिरेट मार्जिन असं म्हटलं जातं. द सेल्स ऑफ दिस टिश्यू फिट टुगेदर लाईक ए टाइल्स ऑफ फुटपाथ. फुटपाथ वरती जशा टाइल्स फिट केलेल्या आहेत त्याप्रमाणे हा टिश्यूचं अपीअरन्स दिसत असतं. Prominent spherical or oval nucleus is present at the center of the cell. This is the nucleus. Nucleus is a prominent spherical in shape or oval, म्हणजे अंड्याच्या आकाराचं किंवा गोल आकाराचं न्यूक्लियस या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. सेल्स आर रेस्टिंग ऑन द बेसमेंट मेम्ब्रेन. ह्या सगळ्या सेल्स आहेत. सेल्सवरच्या खाली या ठिकाणी जे ब्लू कलरचं दिसतंय ते बेसमेंट मेम्ब्रेन आहे. सगळ्या सेल ह्या एक नॉन सेल्युलर बेसमेंट मेम्ब्रेन वरती बसलेले असतात. इट इज अ जनरल कॅरेक्टरिस्टिक ऑफ द इपिथेलियल टिश्यू. फंक्शन्स. या फंक्शन काय करतात? प्रोटेक्शन. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रोटेक्शनचं काम करतात. अल्व्हिओलाई मध्ये किंवा ब्लड व्हेसल्स मध्ये प्रोटेक्शन देणं. ऍब्सॉर्प्शन, शोषण करण्याचं पण काही प्रमाणात काम करत असतात. ट्रान्सपोर्ट अँड फिल्ट्रेशन, फिल्ट्रेशनचं पण काम या सेल करत असतात. दुसरा टाइप आहे क्युबॉइडल इपिथेलियल टिश्यू. क्युबॉइडल cubes. The cells are cubes like. In this tissue, the cells are cubes like. ठोकळ्यासारख्या सेल्स या टिश्यू मध्ये असतात. या ठिकाणी त्या चित्रामध्ये दिसत आहेत. It is found in the lining of the pancreatic duct. पॅनक्रियासच्या आतमध्ये हा डक्ट मध्ये असतात खास करून. सलायव्हरी डक्ट म्हणजे आपल्या ज्या काय लाळ उत्पन्न करणाऱ्या ग्रंथी आहेत त्याची जी काही डक्ट आहे सलायव्हरी डक्ट मध्ये हा टिश्यू असतात. प्रॉक्सिमल
and distal convoluted tubule of the nephrons. Nephrons is a structural and functional unit of the kidney. त्याच्या आतमध्ये पण डक्ट्स असतात, त्या डक्टच्या आतमध्ये हा टिश्यू असतात. Structure. This tissue, the cells are cuboidal in shape with a spherical nucleus at the center. म्हणजे सेल जे आहेत त्या क्यूब सारख्या सेल्स आहेत आणि आतमध्ये सिंगल क्युबॉइडल न्यूक्लियस जे आहे ते स्पेरिकल न्यूक्लियस या ठिकाणी बघायला मिळते. सेल इज क्युबॉइडल बट द न्यूक्लियस इज स्पेरिकल अँड ऑल द सेल्स रेस्टिंग ऑन अ ट्रान्सपरंट non-cellular membrane. This is called as the basement membrane. The cells contains cytoplasm. Cytoplasm पण सेल मध्ये असतो. तर फंक्शन्स बघूया आपण. पहिले जे फंक्शन आहे ते ऍब्सॉर्प्शन अँड सिक्रिशन्स. ऍब्सॉर्प्शन अँड सिक्रिशन ही दोन कामं ह्या सेल करत असतात, हा टिश्यू करत असतो. थर्ड, कॉलमनर एपिथेलियल टिश्यू. कॉलम मीन्स पिलर लाईक. द सेल्स आर पिलर लाईक. उंच पिलर सारख्या ह्या टिश्यू मध्ये सेल्स बघायला मिळतात, म्हणून त्याचं नाव आहे कॉलमनर एपिथेलियल टिश्यू. लोकेशन, इट इज फाउंड इन द इनर लाइनिंग ऑफ द इंटेस्टिन. आंतड्याच्या आतल्या बाजूला असतात. गॉल ब्लॅडर, गॅस्ट्रिक ग्लँड्स म्हणजे पोटामध्ये जे काही ग्लँड्स आहेत ते ग्लँड्सच्या आतमध्ये ह्या सेल्स असतात. इंटेस्टिनल ग्लँड्स, इंटेस्टिन मध्ये इंटेस्टिनल ग्लँड्स असतात, तिथं पण ह्या सेल्स बघायला मिळतात. स्ट्रक्चर, द कॉलमनर एपिथेलियल सेल्स आर टॉल, पिलर लाईक म्हणजे उंच आहेत आणि पिलर सारखे आहेत. इनर एंड ऑफ सेल आर नॅरो while free end are broad and flat. म्हणजे या सेलना दोन एंड्स आहेत. म्हणजे या ठिकाणी हे जे काय आहे हे बेसल एंड म्हटलं जातं. दिस इज द इनर आउटर एंड अँड दिस इज द इनर एंड. फ्री असतं, फ्री आतल्या बाजूला फ्री ह्या सेल्स असतात आणि एक बाजू त्यांची काय असते तर बेसमेंट मेम्ब्रेन वरती रेस्ट केलेली असते, बेसमेंट मेम्ब्रेन वरती बसलेली असते. दिस इज द ब्रॉड अँड द फ्री एंड इज नॅरो. फ्री सरफेस शोज लार्ज नंबर ऑफ मायक्रोव्हिलाई. फ्री सरफेस जो आहे त्याच्या आतमध्ये इथं मायक्रोव्हिलाई असतात. दीज आर द हेअर लाईक व्हेरी स्मॉल प्रोसेसेस. हेअर सारखे प्रोसेसेस असतात, त्यांना मायक्रोव्हिलाई म्हटलं जातं. मायक्रोव्हिलाई आतमध्ये असतात. न्यूक्लियस इज ओव्हल अँड इज प्रेझेंट इन द लोअर हाफ ऑफ द सेल. न्यूक्लियस त्या सेलमध्ये असतात, प्रत्येक सेलमध्ये न्यूक्लियस आहे. न्यूक्लियस हे कुठं असतं तर बेसल एंडकडच्या बाजूला हे न्यूक्लियस बघायला मिळतं. फंक्शन्स, सिक्रिशन अँड ऍब्सॉर्प्शन. इट हेल्प इन सिक्रिशन. सिक्रिशन साठी ह्या सेल्स असतात जे गॉल ब्लॅडर मध्ये, गॅस्ट्रिक ग्लँड मध्ये किंवा इंटेस्टिनल ग्लँड जे आहेत त्यांच्यामध्ये सिक्रिशनचं काम करतात. तर इंटेस्टिन मध्ये एरिया ऑफ ऍब्सॉर्प्शन वाढवून मायक्रोव्हिलायमुळे एरिया ऑफ ऍब्सॉर्प्शन वाढतो आणि त्यामुळे ऍब्सॉर्प्शन करण्यासाठी इंटेस्टिनच्या आतमध्ये ह्या सेल बघायला मिळतात. चौथा जो टाईप आहे तो आहे सिलिएटेड इपिथिलियम. सिलिया असणाऱ्या सेल्स नि हा टिश्यू तयार झालेला असतो. सिलिया हेअर लाईक प्रोसेस इज कॉल्ड एज द सिलिया. या ठिकाणी वरती इथं सिलिया दिसतो, सिलिया दिसतात. त्या सिलिया असणाऱ्या सेल्स म्हणजेच काय सिलिएटेड इपिथिलियल टिश्यू. लोकेशन, इट इज फाउंड इन इनर लाइनिंग ऑफ द ब्युकल कॅव्हिटी. म्हणजे ब्युकल कॅव्हिटीच्या आतमध्ये हा असतो. नाझल कॅव्हिटी, नाकाच्या आतमध्ये जी काही कॅव्हिटी आहे नाझल कॅव्हिटी तिथं असतो. ट्रॅकिया श्वासनलिकेच्या आतमध्ये असतो. ओव्हिडक्ट ऑफ व्हर्टिब्रेट्स. ओव्हिडक्ट म्हणजे फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहे ओव्हिडक्ट, त्याच्या आतमध्ये पण हा टिश्यू बघायला मिळतो. स्ट्रक्चर, सेल्स ऑफ दिस टिश्यू आर क्युबॉइडल ऑर कॉलमनर. म्हणजे सेल जे आहेत ते एकतर क्यूब सारखे असतील किंवा या ठिकाणी दाखवलेले आहेत त्या कॉलम सारख्या उंच टॉल पिलर सारख्या सेल्स या ठिकाणी बघायला मिळतात. Free end of cells are broad while narrow ends rest on the basement membrane. Free end त्याच्या ब्रॉड असतो आणि नॅरो हा बेसल एंड असतो जो बेसमेंट मेम्ब्रेन वरती बसलेला असतो. Free end of the cells have a small hair-like processes. These are called as the cilia. Free ends shows hair-like cilia. Cilia असतात म्हणून त्याला ciliated epithelial tissue असं म्हटलं जातं. न्यूक्लियस इज ओव्हल अँड प्लेस ॲट बेसल एंड. न्यूक्लियस हे ओव्हल आकाराचं आहे आणि बेसल एंडकड न्यूक्लियस असतं. न्यूक्लियस इज सराउंडेड बाय सायटोप्लाझम. ह्याच्यामध्ये सायटोप्लाझम पण असतो. फंक्शन्स, टू
क्रिएट मुवमेंट ऑफ मटेरियल. मटेरियलचं मुवमेंट करण्यासाठी ह्या सेल्स फार इम्पॉर्टंट काम करत असतात. फॉर एक्झाम्पल ट्रेकियामधल्या ज्या सेल आहेत, ट्रेकियामध्ये गेलेले डस्ट पार्टिकल्स बाहेर काढण्यासाठी ह्या सेल उपयोगी पडतात. तसंच ओव्हिडक्टमध्ये एगला पुश करण्यासाठी ह्या सेल तिथं काम करत असतात. नेक्स्ट आपण बघूया फिफ्थ टाइप, ग्लँड्युलर इपिथेलियम. That is a type of the simple epithelial tissue. Glands location found in all glands. Glands ग्रंथीमध्ये ह्या सेल्स बघायला मिळतात. The glands may be unicellular or multicellular. Glands प्रामुख्याने हे दोन प्रकारचे येतात. Unicellular gland. The gland is made up of only one cell. This is called as the unicellular gland. या डायग्राम मध्ये एक युनिसेल्युलर ग्लँड दाखवलेला आहे. एकच सेल आहे आणि ही सेल ग्लँड म्हणून काम करत असते. त्या ग्लँडला म्युकस ग्लँड किंवा गॉबलेट ग्लँड्स असं म्हटलं जातं. दुसरे जे आपल्या बॉडीमध्ये भरपूर ग्लँड्स आहेत ते म्हणजे मल्टीसेल्युलर ग्लँड्स. द ग्लँड्स आर मेड ऑफ मेनी सेल्स. भरपूर सेल पासून ते ग्लँड्स तयार झालेले असतात म्हणून त्यांना मेनी सेल्युलर ग्लँड्स, मल्टीसेल्युलर ग्लँड्स. द मल्टीसेल्युलर ग्लँड्स कॅन बी क्लासिफाईड डक्ट बेअरिंग ग्लँड्स. दीज आर कॉल्ड ॲज द एक्झोक्राइन ग्लँड. मल्टीसेल्युलर ग्लँडचे पुन्हा दोन प्रकार येतात. डक्ट असणारे ग्लँड त्यांना एक्झोक्राइन ग्लँड म्हटलं जातं आणि डक्टलेस ग्लँड्स दीज आर कॉल्ड ॲज द एंडोक्राइन ग्लँड्स. डक्टलेस अँड डक्टेड ग्लँड्स, एंडोक्राइन ग्लँड अँड एक्झोक्राइन ग्लँड्स असे दोन प्रकार ग्लँडचे येत असतात. त्यालाच मराठीमध्ये अंतस्थ ग्रंथी आणि बाह्यस्थ ग्रंथी असंही म्हटलं जातं. स्ट्रक्चर हिअर द सेल्स मे बी कॉलमनर, क्युबॉइडल और पिरॅमिडल इन शेप. म्हणजे कॉलम सारख्या टॉल सेल्स या ठिकाणी बघायला मिळतात, क्यूब सारख्या पण सेल असू शकतात किंवा पिरॅमिड शेप पण सेल या ठिकाणी बघायला मिळतात. न्यूक्लियस इज लार्ज अँड सिच्युएटेड टुवर्ड्स द बेस. न्यूक्लियस मोठं असतं आणि बेसकड असतं. न्यूक्लियस इज सराउंडेड बाय सायटोप्लाझम अँड विच कंटेन्स सिक्रिटरी ग्रॅन्युल्स. सिक्रिटरी ग्रॅन्युल्स आर प्रेझेंट इन द सायटोप्लाझम. त्याच्या सायटोप्लाझम मध्ये सिक्रिटरी ग्रॅन्युल्स बघायला मिळतात आणि त्या सिक्रिटरी ग्रॅन्युल्स पासून काय होतं तर सिक्रिशन निर्माण होतं आणि ते सिक्रिशन बाहेर सोडलं जातं. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी जी काय गॉबलेट सेल किंवा म्युकस सेल दाखवलेली आहे त्याच्यामधला सायटोप्लाझम हे म्युकस तयार करतो आणि सेलच्या वरती सोडत असतो. फंक्शन्स, सिक्रिशन ऑफ म्युकस, एन्झाईम अँड हार्मोन्स. म्युकस सिक्रिटरी सेल्स करत असतात. एन्झाईम्स हे एक्झोक्राइन ग्लँड्स पासून सिक्रेट होतात. डक्टेड ग्लँड्स पासून एन्झाईम सिक्रेट होतात. फॉर एक्झाम्पल सलायव्हरी ग्लँड सिक्रेट सलायवा अँड दिस सलायवा कंटेन एन्झाईम सलायव्हरी अमायलेज विच हेल्प इन डायजेशन ऑफ स्टार्च. हार्मोन्स जे सिक्रेट करतात ते खास करून एंडोक्राइन ग्लँड ज्याला अंतस्थ ग्रंथी म्हणतो, डक्टलेस असतात. त्यांचं जे काही सिक्रेशन असतं ते डायरेक्ट ब्लड मध्ये येतं आणि ब्लड मध्ये ते टार्गेट ऑर्गन वरती काम करत असतं. हार्मोन्स ऍक्ट ॲज ए मॅसेंजर म्हणून ते काम करत असतात हार्मोन्स. नेक्स्ट पार्ट येतो सेन्सरी इपिथेलियल टिश्यू. लोकेशन, दीज आर फाउंड इन सेन्स ऑर्गन्स. आपल्या बॉडीमध्ये जे काय 5 ज्ञानेंद्रिय आहेत त्या ज्ञानेंद्रियामध्ये ह्या सेल्स असतात. फॉर एक्झाम्पल नोज मध्ये ऑल्फॅक्टरी रिसेप्टर सेल्स असतात जे स्मेल घेण्यासाठी उपयोगी पडतात. इयर ऑडिटरी हेअर सेल्स असतात जे साऊंड वेव्ज रिसीव्ह करतात आणि त्याच्यापासून इम्पल्सेस निर्माण केली जातात आणि जी ब्रेनकडे पाठवली जातात. आईज मध्ये फोटो रिसेप्टर सेल्स असतात जे लाईट रेज रिसीव्ह करतात आणि त्याच्यापासून इमेजेस तयार केले जातात, ते डोळ्यामध्ये असतात. स्किन मध्ये टेक्टाईल रिसेप्टर्स किंवा बॅरो रिसेप्टर सेल्स जे असतात दीज आर सेन्सिटिव्ह फॉर टच झाले की स्किनला सेन्सेशन मिळतं म्हणून त्याला ज्ञानेंद्रिय असं म्हटलं जातं. ह्या ऑर्गन्स मध्ये खास करून ह्या सेल्स बघायला आपल्याला मिळत असतात. स्ट्रक्चर, इट इज ए composed of modified from columnar cells and elongated neurosensory cells. ज्याच्यामध्ये एक न्यूरोसेन्सरी सेल्स आणि कॉलमनर इपिथेलियल टिश्यूचं एक मॉडिफाईड पार्ट या ठिकाणी बघायला मिळतो. सेन्सरी हेअर्स आर प्रेझेंट ॲट द फ्री एंड ऑफ द सेल्स. म्हणजे दी सेल्स आर रेस्ट ऑन द बेसमेंट मेम्ब्रेन वरती ह्या सेल रेस्ट झालेले असतात आणि जो नॅरो पार्ट असतो त्याच्या बाजूला एक सेन्सरी हेअर असतो आणि दिस सेन्सरी हेअर रिसिव्हज द सेन्सेशन और इट रिसिव्हज द स्टिम्युलाई
स्टिम्युलाय तो रिसीव्ह करतो आणि त्या स्टिम्युलायचं कन्व्हर्शन काय केलं जातं तर नर्व इम्पल्सेस मध्ये करून हे पाठवलं जातं. या ठिकाणी इथं सिलिया दाखवलेले आहे. फंक्शन्स, इट परसिव्स एक्सटर्नल ॲज वेल ॲज इंटरनल स्टिम्युलाय. ह्या उत्तेजना घेतात आणि त्या उत्तेजनाचं रूपांतर कशामध्ये केलं जातं नर्व इम्पल्सेस मध्ये करून ब्रेन कडे पोहोचवण्याचं काम ह्या सेल करत असतात. म्हणून ज्ञानेंद्रिय जी आहेत आपली 5 सेन्स ऑर्गन्स आहेत, त्या सेन्स ऑर्गन मध्ये ह्या सेल्स प्रामुख्यानं बघायला मिळतात. त्यांना म्हटलं जातं सेन्सरी इपिथेलियल टिश्यू. जर्मिनल इपिथेलियल टिश्यू. Location, it is found in the internal lining of the seminiferous tubules. It is a male sex organ, that is the testis. टेस्टिसच्या आतमध्ये स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट जे आहेत त्या युनिटला सेमिनिफेरस ट्युब्युल्स असं म्हटलं जातं. आणि ह्या सेमिनिफेरस ट्युब्युल्सच्या आतमध्ये ह्या सेल्स बघायला मिळतात. इंटरनल लाइनिंग ऑफ द ओव्हरी, ओव्हरीच्या आतमध्ये ह्या सेल्स बघायला मिळतात. ओव्हरी इज अ सेक्स ऑर्गन ऑफ द फिमेल. फिमेल मध्ये सेक्स ऑर्गन हा ओव्हरी असतो, त्याच्या आतमध्ये पण ह्या सेल्स बघायला मिळतात. स्ट्रक्चर, द जर्मिनल इपिथेलियम इज अ thick layer of cells that covers the sex organ during the early developmental stages of the embryo. These are cuboidal or found in both testis and ovary. The cells are cuboidal, cube सारख्या सेल्स असतात आणि टेस्टिस आणि ओव्हरी मध्ये त्या डेव्हलपमेंटल स्टेजेस मध्येच दिसून येतात, त्याच वेळी त्या तयार होतात. या ठिकाणी टीएस ऑफ टेस्टिस दाखवलेला आहे डायग्राम मध्ये. इन मेल इट कव्हर्स द वॉल ऑफ सेमिनिफेरस ट्युब्युल्स विथिन द टेस्टिस. टेस्टिस मध्ये सेमिनिफेरस ट्युब्युलच्या आतमध्ये जे काही वॉल आहे या ठिकाणी तर याला कव्हर करायचं काम ह्या सेल करत असतात, हा टिश्यू करत असतो. इन फिमेल इट कव्हर्स द आउटर मोस्ट लेअर ऑफ द ओव्हरी. ओव्हरीच्या आतमध्ये एक लेअर ह्या टिश्यू पासून तयार झालेली असते आणि ह्या टिश्यू पासूनच काय होतात तर गॅमेट्स तयार होतात. दिस टिश्यू डिवाइड मियोटिकली एज वेल एज मायटोटिकली टू प्रोड्यूस द गॅमेट्स. फंक्शन जे आहे त्याचं, द सेल्स ऑफ दिस epithelial divides meiotically to produce haploid gametes, that is the sperm and eggs तयार करण्यासाठी हा टिश्यू असतो. मेल मध्ये रिप्रोडक्टिव्ह सेल ज्या तयार होतात त्यांना स्पर्म्स म्हटलं जातं आणि फिमेल मध्ये रिप्रोडक्टिव्ह गॅमेट्स जी तयार होतात त्यांना एग्स म्हटलं जातं. ही एग्स आणि स्पर्म्स फर्टिलायझेशन होऊन झायगोट तयार होतं आणि त्या झायगोट पासून नवीन इंडिव्हिज्युअल तयार होतो आणि हे तयार होण्यासाठी मियोटिक डिव्हिजन व्हावं लागतं आणि हे मियोटिक सेल डिव्हिजन जर्मिनल इपिथेलियल टिश्यू मध्ये होतं. म्हणून ह्या गॅमेट तयार करण्यासाठी सेल उपयोगी पडतात. कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू. स्ट्रॅटिफाईड इपिथेलियल टिश्यू हा त्याचा एक टाईप आहे. कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू इज मेड अप ऑफ 2 or more layers ऑफ द सेल्स. म्हणजे हा टिश्यू जो आहे सिंपल इपिथेलियल टिश्यू आणि कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू मध्ये एकच डिफरन्स आहे. सिंपल इपिथेलियल टिश्यू इज मेड अप ऑफ ओनली 1 layer ऑफ सेल and the compound epithelial tissue is made up of many layers of the cells. पेशींचे अनेक थर याच्यामध्ये बघायला मिळतात. ह्या थरामध्येच अनेक थरांनी हा टिश्यू तयार झालेला असतो, म्हणून त्याला कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू असं म्हटलं जातं. लोकेशन, इपिडर्मिस ऑफ द स्किन. स्किन मध्ये इपिडर्मिसचा जो भाग आहे त्याच्यामध्ये हा टिश्यू असतो. इसोफेगस, कॉर्निया, व्हजायना जो फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचा पार्ट आहे त्याच्या आतमध्ये असतो. रेक्टम जे लार्ज इंटेस्टाइनचा शेवटचा जो पार्ट आहे रेक्टम त्याच्यामध्ये पण हा कंपाऊंड इपिथेलियल टिश्यू बघायला मिळतो. स्ट्रक्चर, न्यूक्लियस इज प्रेझेंट इन स्ट्रॅटम जर्मिनॅटिव्हम. द स्ट्रॅटम जर्मिनॅटिव्हम इज अ बेसल लिव्हिंग सेल लेअर. ह्या लिव्हिंग सेल लेअर मध्येच न्यूक्लियस बघायला मिळतं आणि ती लिव्हिंग सेल लेअर का म्हणतात जात. इट इज अ स्ट्रॅटम जर्मिनॅटिव्हम, ओनली बेसल लेअर ऑफ सेल इज लिव्हिंग. ती सेल्स डिवाइड होते आणि त्याच्यापासून नवीन सेल तयार करते, म्हणून त्याला लिव्हिंग सेल लेअर असं म्हटलं जातं. अँड दिस सेल लेअर इज कॉल्ड एज द स्ट्रॅटम जर्मिनॅटिव्हम. Cells at free surface become flat and lacks nucleus called stratum corneum. म्हणजे काय होतं तर त्याचा जो काही फ्री भाग आहे, स्किनचा जो काही वरचा थर आहे तो स्ट्रॅटम कॉर्नियम असं म्हटलं जातं. आणि त्या सेलमध्ये डेड सेल्स असतात, फ्लॅट सेल्स असतात, चपट्या अशा सेल्स असतात. वरच्या भागामध्ये चपटे असतात आणि त्याच्यामध्ये न्यूक्लियस दिसत येत नाही. फंक्शन्स, प्रोटेक्शन, they gives protection.
प्रोटेक्शनचं हा सेल काम करत असतात. म्हणजे एपिडर्मिसचा जो काही वरचा भाग आहे ते प्रोटेक्शनचं काम करत असतं. या ठिकाणी स्किनची या ठिकाणी डायग्राम दिलेले आहे. कंपाऊंड एपिथेलियल टिश्यू खास करून स्किन मध्ये बघायला मिळतो. स्किन इज मेड अप ऑफ द कंपाऊंड एपिथेलियल टिश्यू. मेन फंक्शन जे असतं स्किनचं ते आहे प्रोटेक्शन. थँक्यू व्हेरी मच.